मित्रांनो, आपण व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर आपण सेटिंग्समध्ये गेलो, त्यानंतर अकाउंट्सवरती क्लिक केलं, त्यानंतर आपण सिक्युरिटीमध्ये क्लिक केलं, तर सिक्युरिटीमध्ये तुम्हाला असं बघायला भेटेल की व्हॉट्सअप सिक्युअर्स युअर कन्व्हर्सेशन विथ एंड टू एंड इन्क्रिप्शन. याचा अर्थ नेमकं काय होतं ते आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये समजणार आहोत. तसं जर व्हॉट्सअपने एंड टू एंड इन्क्रिप्शन हे जर हटवलं तर काय आपल्याला परिणाम होईल ते आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये थोडंसं समजून घेऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एडीएस मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मित्रांनो, समजून घेऊया काय असतं एंड टू एंड इन्क्रिप्शन. मित्रांनो, सगळ्यात पहिला आपण समजून घेऊया एंड टू एंड म्हणजे नेमकं काय आहे. तर मित्रांनो, पहिला टोक तर हा शेवटचा टोक, पहिल्या टोकापासून तर शेवटच्या टोकापर्यंत, म्हणजेच तुम्ही आहात आणि तुमचा मित्र ज्याच्यासोबत तुम्ही चॅट करत आहात, तुम्ही दोघेच फक्त चॅट करतायत, ती इन्फॉर्मेशन बाकी कुणाकडे जाणार नाही, हे त्यांचं मेन ध्येय आहे. असा या मित्रांनो एंड टू एंड इन्क्रिप्शनचा मेन अर्थ होतो. मित्रांनो, तुम्ही जर व्हॉट्सअप ओपन कराल, सेटिंग्समध्ये जाल आणि त्यानंतर अकाउंटवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिक्युरिटी ऑप्शन भेटेल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला ही माहिती जी आहे ती बघायला भेटेल. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे व्हॉट्सअप सिक्युअर्स युअर कन्व्हर्सेशन विथ एंड टू एंड इन्क्रिप्शन, म्हणजे एका कस्टमर तर दुसरा कस्टमर हे तुमच्या दोघांमध्येच फक्त जे कन्व्हर्सेशन होईल, जे पण मेसेज तुम्ही सेंड कराल ते दोघांमध्येच फक्त राहतील, ते कंपनी सुद्धा बघणार नाही, असं पण दिलेलं आहे पुढं. दिस मीन्स युअर मेसेजेस, कॉल, स्टेटस अपडेट्स स्टे बिटवीन यू अँड द पीपल यू चूज. नॉट इवन व्हॉट्सअप कॅन रीड और लिसन टू देम. म्हणजे तुमच्या मेसेजला किंवा तुम्ही जे ऑडिओ क्लिप पाठवत असाल किंवा व्हिडिओ पाठवत असाल त्यांना व्हॉट्सअप सुद्धा वाचत नाही, ऐकत नाही, असं त्या सिक्युरिटीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. जर मित्रांनो एंड टू एंड इन्क्रिप्शन हटवलं तर काय होईल ते आता मी तुम्हाला सांगतो. जर व्हॉट्सअपने एंड टू एंड इन्क्रिप्शन हटवलं तर आपला डाटा लीक होईल, आपले मेसेजेस लीक होतील, दुसऱ्यांना सुद्धा माहीत पडते. मित्रांनो, व्हॉट्सअप मागे आपल्याला टर्म्स अँड कंडिशन्स ॲक्सेप्ट करायला सांगत होते. यामध्ये काय होणार होतं तर व्हॉट्सअप आपला डाटा जो आहे ते फेसबुक किंवा बाकीचे सोशल मीडिया ॲप्स आहेत जसं इंस्टाग्राम असेल त्यांच्यासोबत हा शेअर करणार होतं. आपले कन्व्हर्सेशन जे आहे ते त्यांच्यासोबत शेअर केलं जाणार होतं. आता शेअर केल्यानंतर काय होणार तर आपण समज एखाद्या मित्रासोबत टीव्हीबद्दल बोलतोय, एखाद्या टीव्हीबद्दल बोलतोय किंवा मोबाईलबद्दल बोलतोय की मला घ्यायचं आहे मोबाईल वगैरे, तर आपण जेव्हा त्या दुसऱ्या सोशल मीडिया ॲप्सवरती गेलं तेव्हा तिथं आपल्याला ॲड्स बघायला भेटतील. आणि यामुळे काय होणार होतं तर व्हॉट्सअपला सुद्धा फायदा होणार होता आणि जे कंपन्या होत्या बाकीच्या मोबाईलच्या, आपण ज्याबद्दल मोबाईलबद्दल बोलत असतो किंवा लॅपटॉपबद्दल, त्या कंपनीने सुद्धा फायदा होणार. तसंच हे सोशल मीडियासुद्धा यांना सुद्धा एकदम फायदा होणार होता. त्यानंतर हीच व्हॉट्सअपची सिक्युरिटी आहे की एंड टू एंड इन्क्रिप्शन, म्हणजेच आपला डाटा कुणासोबत शेअर करत नाही, आपलं कन्व्हर्सेशन जे आहे ते कुणासोबतही शेअर करत नाही. फक्त व्हॉट्सअपसुद्धा हे आपले कन्व्हर्सेशन जे आहे ते वाचत नाही, फक्त आपल्याला आणि आपल्या मित्राला ज्याच्यासोबत आपण बोलतोय त्यांच्या दोघांमध्येच हे कन्व्हर्सेशन चालतं. आय होप मित्रांनो तुम्ही समजलं असाल एंड टू इन्क्रिप्शन म्हणजे व्हॉट्सअपमध्ये का दिलेलं आहे ते तुम्ही समजलं असाल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.